त्याच्यावरून सुरू कर. आज आपण प्राथमिक शाळा बोरगाव तांडा तालुका घनसावंगी जिल्हा जालना या शाळेत आहोत. या शाळेचं सर्व व्यवस्थापन विद्यार्थ्यांकडून केलं जातं. विद्यार्थ्यांचं मंत्रिमंडळ आहे. आपण त्यांचा परिचय करून घेऊया. चला सांगा. माझं नाव प्रतीक्षा अर्जुन पवार. मी पाचव्या वर्गात आहे. मी 5वीची अभ्यास मंत्री आहे. वेरी चलो नेक्स्ट. नमस्कार, माझे नाव अभिषेक विष्णू पवार. थोडं पुढे यायचं. नमस्कार, माझे नाव अभिषेक विष्णू पवार. मी 4थीचा अभ्यास मंत्री. मी 4थीला अभ्यास देतो आणि 4थीला शिकवतो. नमस्कार, माझं नाव रितेश शंकर पवार. मी 3रीचा अभ्यास मंत्री. मी 3रीला अभ्यास देतो, 3रीचा अभ्यास तपासतो. दुसरीचा अभ्यास मंत्री. दुसरीचा अभ्यास तपासतो आणि दुसरीचा. माझे नाव करण विजय पवार. मी शाळेचा पर्यावरण मंत्री. मी झाडाला पाणी टाकतो. धन्यवाद. एकटाच टाकतो. माझे नाव पृथ्वीराज कृष्णा. मी शाळेचा खिचडी मंत्री. मी खिचडी आणतो. माझे नाव करण बाबासाहेब राठोड. मी शाळेचा पर्यावरण मंत्री. मी झाडाला पाणी टाकतो. मी मुलांचा आरोग्य मंत्री. मी त्यांचा नख चप्पल तपासतो. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव शालू विलास पवार आहे. मी 5वीच्या वर्गात आहे. मी शाळेची मुख्यमंत्री. माझं काम, मी सकाळी वर्ग खोलते आणि संध्याकाळी वर्ग लावून घेते. शाळेतलं काम बरोबर आहे का ते बघते. स्वच्छता मंत्रीचं काम ती बरोबर करत आहे का ते बघते. धन्यवाद. माझे नाव दिव्या शंकर पवार. मी आपल्या शाळेची तंटमुक्त मंत्री. कोणाची भांडण झाली की सोडवते. नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा कृष्णा पवार. मी शाळेची तंटामुक्त मंत्री. दुसरी तंटामुक्त मंत्री. भांडणं झाली की भांडणं सोडते. भांडणं ते भांडणं करते. का बरं भांडणं होतात लेकरांचे? एखाद्या कसं सोडवता मग तुम्ही? ती एक मुलाला ती सांभाळते, एक मुलाला ही सांभाळते. अच्छा, समजून घालतो. नमस्कार, माझे नाव करिश्मा निवृत्ती पवार. मी शाळेची परिपाठ मंत्री. संध्याकाळी सगळे परिपाठ घेते. संध्याकाळी आणि तयारी कशी करता? सगळ्यांना 9 वाजले की सगळ्यांना रांगे लावायला सांगतो. आणि आम्ही 4 मुली आहेत.